नमस्कार. आज मी तुम्हाला पिवळ्या बटाट्याची भाजी करून दाखवणार आहे. इथे मी बटाटे घेतलेत 5. ते असे उकडून साली काढून त्याच्या अशा कट मारून घेतले, छोट्या छोट्या फोडी करून. फोडणीसाठी इथे कोथिंबीर, ओली मिरची, कढीपत्ता, लसूण थोडीशी आणि कांदा. मी कढई ठेवले फोडणीसाठी. कढई आपले गरम झाले, 2 चमचे तेल टाकून घेतले. तेल आपलं गरम झालं आहे, छोटा अर्धा चमचा मी मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडली, अर्धा चमचा छोटावाला जिरं टाकून घेतलं. जिरं आपलं छान फुललं आहे. आता आपण 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या मी अशा ठेचून घेतल्या, त्या टाकून घेतल्या. लसूण थोडा हलका लालसर झाला, हलका, जास्त नाही लाल करायचा. थोडासा लालसर झाला का आता कांदा टाकून घेऊ आणि परतून घेऊया 1-1.5 मिनिट. बघा, बारीक कापून घेतलेली ओली मिरची टाकते. तर 5 ते 6 ओल्या मिरच्या घेतल्या. थोडासा कढीपत्ता, 10 ते 15 पाने. थोडीशी कोथिंबीर फोडणीला घालते, थोडी वरून घालणार आहे. फोडणीला घातलेले कोथिंबीर छान लागते भाजीला. कधी पण थोडी तरी फोडणीला वापरायची कोथिंबीर. वरून टाकतो त्याच्यापेक्षा फोडणीतल्या कोथिंबीरची चव छान लागते. हळद टाकते, छोटावाला पाव चमचा. थोडं परतून घेऊया तेलावरती. कांद्यामध्ये हळद, तेलावर हळद टाकली की आपल्या ते बटाट्याच्या फोडीला, प्रत्येक फोडीला छान मिक्स होते हळद, म्हणून तेलावरतीच टाकायची. एक चमचा मीठ टाकते. तुम्ही तुमच्या भाजीची क्वांटिटी बघून चवीप्रमाणे मीठ टाका. इथे मी बटाटे उकडताना पण थोडंसं मीठ टाकलंय हलकंसं, म्हणजे बटाट्यांना चव छान लागते. आपण जे असे सुकी भाजी करतो ते कसं वरूनच मीठ लागलं जातं. आता आपण बटाटे उकडताना टाकले म्हणून त्याने आता आपण या बटाट्याला मीठ छान आतून पण मिक्स होतं. म्हणून बटाटे उकडताना एक अर्धा चमचा तरी मीठ टाकायचं. आता आपण हे उकडून घेतलेले बटाटे सोलून घेतले, ते थोडे करून टाकून घेऊया. आपला एकदम स्लो आहे, छान असा मिक्स करून घेऊया. तुम्ही इथं वरून थोडा ओला नारळ पण किसून वापरू शकता. मला इथे आवडत नाही म्हणून मी घातलं नाही. त्याची पण चव छान लागते, पण जास्त असं म्हणजे ज्याला तिखट खाण्याची चव आहे त्याला ते खोबरं किंवा याची चव जास्त आवडत नाही. तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. आता मी इथं थोडा 2 मिनिटासाठी झाकण मारून ठेवते. आपले जे मीठ आणि हळद किंवा आपली मिरची टाकली त्याची छान अशी वाफ येऊन दे. 2 मिनिटासाठी झाकण मारून ठेवते छान असं, म्हणजे आपले जे मसाले घातले ते छान त्या फोडीने लागू देत. म्हणून इथे आपली 2 मिनिटं झालीत, मी झाकण काढून बघते. परत छान असं मिक्स करून घ्यायची आपली भाजी. बटाटे उकडून घेतले की आपण लगेच कुकरमध्ये उकडले असले तर लगेच कुकरची गॅस की हवा गेली, प्रेशर कुकरचा कमी झाला का लगेच पाण्यातून बटाटे बाहेर काढून घ्यायचे. नाही ते एकदम असे पाणी आतमध्ये मुरून ते भाजी एकदम आपली अशी गिलगिलीत तयार होते, नाही तर असे सुटसुटत तयार नाही होत. जास्त वेळ पाण्यात नाही ठेवायचे उकडून झाल्यावर बटाटे, किंवा गरम असल्यामुळं दुसऱ्या पाण्यात पण टाकायचे नाही थंड होण्यासाठी. ते बाहेरच आपणच थंड करून घ्यायचे हवा ते. थंड करायचे असले तर आपल्याला पंख्याखाली ठेवून थंड करून घ्यायचे, पण थंड पाण्यात
टाकायचे नाही गरम असल्यामुळे. मी 2 मिनिटासाठी गॅस फास्ट करून छान अशी मिक्स करून घेते. ते आपली भाजी खाण्यासाठी तयार. इथे मी आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकते. कापून घेतली ती बारीक. आपण मिक्स करूया. बघा छान अशी आपली भाजी इथं खाण्यासाठी आता तयार झाली. आता गॅस बंद करते.